हाय हॅलो नमस्कार वेलकम बॅक टू माय चॅनल अँड वेलकम बॅक टू माय अनदर व्हिडिओ. मँगो काडिया, प्युअर काडिया, कांजीवरम पैठणी सगळ्या प्रकारच्या पैठण्या बघून झालेल्या आहेत. म्हटलं आज तुम्हा सर्वांसाठी सुंदर असं नवन कलेक्शन ते म्हणजे बांधणी पैठणी घेऊन आलेली आहे. काहीतरी नवीन, काहीतरी युनिक. तर तुम्हाला कोणता कलर आवडलेला आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, यांची किंमत किती आहे माहिती आहे का? फक्त आणि फक्त 1600 रुपये. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या हक्काच्या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. बाय बाय.